नमस्कार, शिवन्या रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे मेथी पकोडा. तर इथं मी मेथीची भाजी घेतली आहे, चिरून धुवून. कांदा एक त्यात मी मिक्स केले आहे, मेथी, कांदा, थोडी अर्धा चमचा चटणी, हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल घातलं आहे आणि थोडासा ओवा, थोडीशी कोथिंबीर आणि चिमटभर सोडा घातला आहे. इथं मी तळण्यासाठी तेल घेतलं आहे. आपलं तेल कडू द्यायचं आहे. तर हे मी अगोदरच मिक्स बॅटर करून ठेवलं आहे, 10-15 मिनिटं भिजू दे म्हणून. तर आपलं आता तेल कडून झालं आहे, कडलं आहे तेल. तर आता हे मी असं चमचीनं, तर आता मी ह्याचं मेथी पकोडा चमच्यानं सोडणार आहे असं. बघा, तर अशा प्रकारे मी सगळं पिठाची मेथी पकोडे करून घेणार आहे तळून. तर आता माझी मेथी पकोडा तयार आहे. तर इथं मी चहा सुद्धा घेतला आहे आणि इथं मेथी पकोडा माझा हा किती मस्त आणि किती छान खमंग झाला आहे बघा, खुसखुशीत. तर माझा हा मेथी पकोडा तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या रेसिप्या पाहा. थँक्यू.